नमस्कार मित्रांनो, आर्य पेट्स अँड ॲग्रो फार्मच्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. तर मित्रांनो, आपण सध्या पुणे-सोलापूर हायवेवरती आहोत. पुणे-सोलापूर हायवेवरती टेंभुर्णी गाव आहे, तिथे एक वेणेगाव म्हणून एक छोटं गाव आहे. तर त्या गावामध्ये एक नर्सरी आहे. तर ही मागं आपण पाठीमागं बघू शकता. तर ही नर्सरी आहे फळझाडांची. तर जी फळांची झाडे असतात तर त्या झाडांची इथं विक्री केली जाते. तर आपण ह्या नर्सरीचा आपण आता व्हिडिओ शूट करणार आहोत आणि इथल्या झाडांची किंवा इथं झाडांची काय किंमत आहे किंवा कुठल्या कुठल्या व्हरायटीची झाडं मिळतात तर आपण त्यांच्या इथल्या मालकाशी आपण चर्चा करून आपण इथल्या झाडाची माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, नर्सरीचे मालक इथं आहेत. तर यांच्या व्यवसायाबाबत नर्सरीबाबत आपण यांचा काय अनुभव आहे, कोणकोणत्या फळझाडांची तर विक्री केली जाते तर त्याबाबत यांच्या तोंडून आपण जाणून घेऊया. साहेब, सर्वप्रथम आपण आपली ओळख करून द्या. नमस्कार, मी दादासाहेब लक्ष्मण रेडे पाटील, राहणार टेंभुर्णी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. माझी नर्सरी वेणेगाव शुभम नर्सरी वेणेगाव असं फर्मचं नाव आहे आणि माझ्या नर्सरीमध्ये सर्व फळांची झाडं मिळतात. तसं तुम्हाला जे हवं आहे ते सर्व काही माझ्या नर्सरीमध्ये मिळतं. लहान चिक्कू लहानापासून मोठ्यापर्यंत, आंब्याची रोपं लहानापासून मोठ्यापर्यंत, मोसंबीची रोपे लहानापासून मोठ्यापर्यंत, नारळाची रोपे हायब्रिड, देशी, जे अवेलेबल जे पाहिजे अशा व्हरायटीमध्ये सिंगापुरी आहे, ग्रीन डॉर्फ आहे, चिक्कूमध्ये कालीपत्ती व्हरायटी आहे, क्रिकेट बॉल व्हरायटी आहे. आंब्यामध्ये माझ्या नर्सरीचं वैशिष्ट्य हे आहे की जे झाड मी तुम्हाला येईल त्याच्यावरती फळं असणार, हे माझ्या नर्सरीचं प्रमुख वैशिष्ट्य आहे. तुम्ही लहानात लहान रोपावर पण माझ्याकडे फळ उपलब्ध आहे तुम्हाला, आणि मोठ्यात मोठ्या रोपावर पण फळं उपलब्ध आहे, ते तुम्हाला पाहायला पण मिळेल. ते आम्ही तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दाखवणारच आहे. तर माझ्याकडे चिक्कू आहे, आंब्यामध्ये जाती 3-4 जाती आहेत, चिक्कूमध्ये 3-4 जाती आहेत, नारळामध्ये 4-5 जाती आहेत. शोमध्ये जवळजवळ 100 प्रकारचा शोमध्ये आपल्या घराच्या शोभेसाठी माझ्या नर्सरीमध्ये किमान 100 व्हरायटीमध्ये फुलझाडे, फळझाडे आहेत. तसंच माझ्याकडे संत्रा आहे, मोसंबी आहे, आणि जे झाडं आहेत ते सर्व ज्या त्या स्पेसिफिक एरियामधील आहेत. संत्र्याचा विचार केला तर नागपुरी संत्रा आहे माझ्याकडे, मोसंबी विचार केला तर मोसंबी पण नागपूरची मोसंबी आहे माझ्याकडे. मी स्थानिकचं किंवा लोकलचं वगैरे असे काही विकत नाही. जो विकतो ते स्टँडर्ड विकतो आणि गॅरंटेड विकतो. साहेब, तुम्हाला ह्या क्षेत्राचा अनुभव किती वर्षाचा आहे ते जरा थोडं ह्या क्षेत्रामधला मला 10 वर्षाचा अनुभव आहे. मी एक स्वतः शेतकरीच आहे, परंतु ह्या क्षेत्राची आवड असल्यामुळे मी नर्सरी व्यवसायाला सुरुवात केलेली आहे. आणि मला ह्या 10 वर्षाच्या अनुभवामध्ये मी चांगल्या लोकांना बऱ्याचशा रोपं देऊन त्यांना मार्गदर्शन करून त्यांना विक्रीपर्यंत मार्गदर्शन केलेलं आहे. आणि आपण किती क्षेत्रामध्ये आपली माझी टोटल नर्सरी जी आहे ते आहे या क्षेत्रावरती 1 एकर, आणि शेतामध्ये 1 एकर, असे 2 एकर क्षेत्रावरती माझी नर्सरी पसरलेली आहे. मी स्वतः लहानाची रोपं मोठी करून विकतो, त्यामुळे आपल्या हवामानाला तग धरतील अशी रोपं माझ्या नर्सरीमध्ये उपलब्ध आहेत. आम्ही रोपाची पूर्णपणे गॅरंटी देतो फळाची क्वालिटीबद्दल. ह्या रोपाची विक्री जी आहे माझी नर्सरी ते रस्त्यावर असल्यामुळं स्थानिक पासून ते बाहेरच्या राज्यापर्यंत जे गाडीवाले रोडवरून जातात ते आपल्या त्यांना नर्सरीत पाहिल्यानंतर त्या रोपाचं आकर्षण निर्माण होतं, आणि ती रोपं माझी राजस्थान, मध्य प्रदेश ह्या भागामध्ये पण ड्रायव्हर लोक आपल्या गाडीवर घेऊन जातात जाताना. तर हे माझ्या नर्सरीचं वैशिष्ट्य म्हणजे तुम्हाला आता आपल्याला बॅगमध्येच फळं पाहायला मिळतील. तर हे झाड जे आहे ते केशर व्हरायटीचं आहे, आणि ह्या झाडाची उंची जी पाहत असता तुम्हाला 7 ते 8 फुटापर्यंत उंची आहे, आणि तुम्हाला ह्या बॅगमध्ये झाडांना फळं लागलेली दिसतील. फळ लागलेलं आहे का? ठीक आहे, फळं पुढं पण आहेत. हा, लागले फळ लहान आहेत. मोहर आणि फळ आता त्याबद्दल सेटिंग व्हायला लागलेलं आहे. हो. तर ही आपण जे रोपं पाहतात हे आता तुम्हाला क्वांटिटीमध्ये जर हवे असतील तर आता सध्या माझ्याकडे हे जवळजवळ 4000 झाडं उपलब्ध आहेत. आणि ह्या झाडाचं वैशिष्ट्य म्हणजे हे झाडं तुम्हाला किमान 3 वर्ष वयाची आहेत, आणि तुम्हाला आत्ता जरी नेऊन लावली तर त्याच्यापासून फळं तुम्हाला ह्या वर्षी चालू होईल अशी झाडं आहेत माझ्याकडे. तर हे जर झाड पाहिलं तर हे अंजिराचं आहे, आणि ह्याची व्हरायटी डायना आहे, आणि ह्या व्हरायटीला तुम्हाला लावल्यापासून 6 महिन्यात फळं येईल. हे जे झाड पाहतात हे झाड जे आहे कागदी लिंबोणीचं आहे, आणि हे ग्राफ्टेड आहे, आणि तुम्हाला हे ह्याची लागण केल्यापासून फक्त 2 वर्षामध्ये फळ तुम्हाला चालू होईल. आपण जो हे पाहत आहेत तर ही पेरू आहे, आणि ह्या पेरूचं तुम्ही वैशिष्ट्य पाहिलं तर हे तुम्हाला लहान रोपावरतीच फळ आलेलं दिसेल तुम्हाला. कोणत्या व्हरायटीचा पेरू आहे? हा जे पेरू आहे हा तैवान पिंक व्हरायटीचा
पेरू आहे आणि माझ्याकडे पेरूमध्ये 6 ते 7 व्हरायटी आहेत. आपण जर हे झाड पाहता, हे काजू झाड आहे. हे झाड तुम्हाला लागण केल्यापासून ह्याला 3 वर्षामध्ये फळ आलेलं दिसेल. हे हे जे झाड पाहतात, हे ॲपलचं झाड आहे आणि हे आपल्या हॉट क्लायमेटला सेट होणारी व्हरायटी आहे. हार्मन 99 आणि अन्ना, या 2 व्हरायटी माझ्याकडे उपलब्ध आहेत. किती दिवसामध्ये याला फळ लागू शकतं? ह्या झाडाला तुम्हाला 1.5 वर्षामध्ये फळ लागू शकतं. ही जी तुम्ही झाड पाहतात, हे बोरीचं झाड आहे आणि काश्मीरी ॲपल बोर आहे. ह्याचं तुम्हाला साधारणतः 1 वर्षामध्ये फळ लागेल आणि ह्याचा जो कलर आहे तो पूर्ण सफरचंदासारखा दिसेल. हे जे झाड पाहतात, हे रामफळाचं आहे. हे ग्राफ्टेड आहे आणि हे तुम्हाला ह्या व्हरायटीवर साधारणतः तुम्हाला 2 वर्षामध्ये फळ चालू होईल. हे जे झाड पाहतात, हे रक्तचंदनाचं झाड आहे आणि हे झाड साधारणतः तुम्हाला हे झाड लावल्यापासून साधारण तुम्हाला 40 ते 50 वर्षामध्ये ह्याचं उत्पादन चालू होते. तुम्ही जे हे पाहतात, हे नारळामध्ये माझ्याकडे 3 व्हरायटी उपलब्ध आहेत. लहानापासून मोठ्यापर्यंत याच्यामध्ये झाडं उपलब्ध आहेत. ह्यामध्ये ग्रीन डॉर्प आहे, देशी आहे आणि सिंगापुरी अशा 3 जाती उपलब्ध आहेत. तुम्ही हे जी झाडं पाहता, हे चिक्कूची झाडं आहेत. तर तुम्हाला लहानात लहान झाडावर पण माझ्याकडे तुम्हाला झाडावरतीच फळं लागलेली दिसतील. तर माझ्यामध्ये लहानापासून मोठ्यापर्यंत ह्यामध्ये झाडं उपलब्ध आहेत. त्याच्यापेक्षा हे झाड मोठं आहे आणि ह्याच्यापेक्षा पाहता आलं तर तुम्ही हे आपल्या उंचीपेक्षा मोठी झाडं, डायरेक्ट झाडावर फळ असणारी झाडं माझ्याकडे उपलब्ध आहेत. आपण जे पाहतात, हे वॉटर ॲपलचं झाड आहे आणि तुम्हाला जर पाहायचं असेल तर तुम्हाला हे लहानच रोपावरती तुम्हाला फळं आलेली दिसतील. हे फुलं आहेत आणि तुम्हाला फळं आलेली पण दिसतील. यामध्ये हे पाहत हे तुम्हाला फळं दिसतील. फळाचं सेटिंग हे रोपावरतीच झालेलं आहे. आपण जो पाहतात, हे नागपुरी संत्र्याचं झाड आहे. तर तुम्हाला जर झाडं पाहायचं असेल तर हे तुम्हाला झाडावरती पिशवीमध्ये तुम्हाला फुलं आणि फळं आलेली दिसतील. किती दिवसाचं झाड आहे? हे साधारणतः झाड जे आहे ते 1 वर्षाचं झाड आहे. तुम्हाला याच्यावर लक्षात येतं की जर पिशवीमध्येच फ्लावरिंग असेल तर आपल्या शेतामध्ये काय येणार नाही. आपण जे पाहतात, हे तुम्हाला जांभळी झाड आहे. तर ह्या जांभळाच्या झाडामध्ये आपल्याला 2 व्हरायटी, यामध्ये एक थाई जांभूळ आणि कोकण भाडुळी, हे अशा आपल्याला 2 व्हरायटी पाहायला मिळतील. आपण जो पाहतात, तर हे मोसंबीची व्हरायटी आहे आणि तो पाहायचा असेल तर आपल्याला या झाडावरती फळं दिसतील आणि ह्या मोसंबीमध्ये माझ्याकडे 2 व्हरायटी आहेत. एक आहे न्यू सेलार आणि दुसरी आहे सातबुडी. अशा माझ्याकडे जी झाडं आहेत ते गोड मोसंबीची झाडं आहेत आणि ह्याचं जो मूळ उगम स्थान आहे हे नागपूरमधील आहे. आपण जर पाहिलं तर हे आपल्या झाडामध्ये तुम्हाला 3 फुटाच्या झाडावरती हे तुम्हाला कैऱ्या लागलेल्या दिसतील. ते एका झाडाला नसून ते तुम्ही पुढं पण पाहू शकता, त्या झाडाला कैऱ्या लागले. तर ह्या जे झाड जे आहे, ह्या झाडाची व्हरायटी आहे ती केशर आहे. तुम्हाला 3 फुटाच्या झाडावरतीच फळं उपलब्ध आहेत. आपण जो पाहत आहे तर हे केशर आंब्याचं व्हरायटी आहे आणि ह्या झाडाचं वैशिष्ट्य पाहिलं तर ह्याला जी बॅग आहे ते 200 किलोची आहे आणि ह्या झाडाची हाईट जर पाहिलं तर तुम्हाला 10 फूट उंचीमध्ये, आणि ह्या बुंद्या जर पाहायचा झाला तर बऱ्यापैकी हे झाड जे आहे ते 5 वर्षाचं आहे आणि ह्या झाडाची हाईट जर पाहिजे झाली तर 8 ते 10 फूट आहे आणि ह्या झाडाची किंमत साधारण 2000 रुपये आहे आणि तुम्हाला ट्रान्सपोर्ट हे अलग लागेल. माझ्या नर्सरीचा जो ॲड्रेस आहे तो शुभम नर्सरी वेणेगाव. जर पत्ता पाहायचा झाला तर भारत पेट्रोलियम जवळ वेणेगाव, तालुका माडा, जिल्हा सोलापूर, पुणे सोलापूर हायवे. फोन नंबर? माझा फोन नंबर आहे 9860 88 37 79. तर मित्रांनो, आपण आता व्हिडिओ आपला इथं थांबवत आहे. व्हिडिओ कसा वाटला आपण कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आणि माझी व्हिडिओ संपवताना एक शेवटची कळकळीची विनंती आहे की आपण आपल्या बांधाभोवती, घराभोवती किंवा शेतामध्ये किंवा जिथं कुठं जागा असेल तिथं झाडं लावा, झाडं जागवा. का तर झाडं आपल्याला कधीही नुकसान करत नाहीत. 5 वर्ष फक्त तुम्ही झाडाला जागवा, ते झाड तुम्हाला 100 वर्ष जगवण्याची जबाबदारी घेईल. आणि झाडं लावताना कुठली पण बुरटी-सुरटी झाडं लावू नका. आपली पारंपरिक, प्राचीन आणि जी काही देशी झाडं आहेत, जी समाजाच्या उपयोगाची आहेत, जी माणसाच्या उपयोगाची आहेत आणि जी पशुपक्ष्यांच्या उपयोगाची आहेत, अशी झाडं लावा. तर एवढंच मला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे. तर आजचा व्हिडिओ आपण आता इथंच थांबूया. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत राम राम.